नमस्कार मंडळी, आज आपण मटण पाया मसाला तयार करणार आहोत। तो कसा तयार करायचा त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। मटण पाया मसाल्यासाठी आपल्याला पाया लागणार आहेत। इथे मी 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलेला आहे आणि ते पायाला चांगल्या प्रकारे लावून 5 मिनिटे ठेवून देणार आहोत। पायावर केस असतात ते काढण्यासाठी आपण इथे गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे। 5 मिनिटांनंतर आपण पाया स्वच्छ 4 ते 5 वेळा धुवून घेणार आहोत। आता तुम्ही बघू शकता आपले पाया स्वच्छ धुवून झालेले आहेत। आता आपण पाया कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत। त्याच्यासाठी मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे। भांडं चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे। तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सर्व खडे मसाले टाकून घेणार आहोत। तमालपत्र, लवंग, काळी मिरी, मसाला वेलची, हिरवी वेलची, दालचिनी टाकून घेतलेले आहेत। सर्व खडे मसाले तेलामध्ये परतवल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत आणि तो पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे। आता तुम्ही बघू शकता आपला कांदा शिजलेला आहे। याच्यामध्ये आपण 1 चमचा आले लसूण मिरची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे। आता आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे। याच्यामध्ये आपण हळद, गरम मसाला, धणे पावडर, सोप पावडर आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकता आपले सर्व मसाले मिक्स करून झालेले आहेत। आता आपण याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले पाया टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला 5 मिनिटं हाय फ्लेमवर मिक्स करून घ्यायचे आहेत। सर्व मसाले पायाला लागले जातात त्यामुळे त्यांना छान चव येते। तुम्हाला पाया कुकरमध्ये शिजवायचे नसतील तर ते तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता, त्याने सुद्धा छान चव येते। आता आपले पाया मसाल्यामध्ये मिक्स झालेले आहेत। त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत, ते पण आपण मिक्स करून घेणार आहोत। आता सर्व मिक्स करून झालेलं आहे। आता आपण 1 उकळी येऊन देणार आहोत आणि मग कुकरचं झाकण लावून 8 ते 9 शिट्ट्या घेऊन पाया चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत। आता तुम्ही बघू शकता आपण 8 ते 9 शिट्ट्या घेतल्या होत्या आणि आपले पाया छान शिजलेले आहेत। आता आपण ग्रेव्ही करायला सुरुवात करूया। त्याच्यासाठी मी कढई घेतलेली आहे। कढई गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत। तेल आपल्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे। तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकून घेणार आहोत। कांदा लवकर शिजण्यासाठी इथे मी मिठाचा वापर केलेला आहे आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आता कांदा आपला शिजलेला आहे। याच्यामध्ये आपण 1 चमचे आले लसूण पेस्ट टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे। मटण पाया खूप पौष्टिक असतात आणि त्याचे आपल्या शरीरासाठी अनेक फायदे आहेत। आता आपण टोमॅटो पेस्ट टाकून घेणार आहोत। तुम्हाला हवा असेल तर बारीक कट केलेल्या टोमॅटोचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता आणि ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे।
आता तुम्ही बघू शकता आपली टोमॅटोची प्युरी छान शिजलेली आहे। आता याच्यामध्ये आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत। काश्मीरी पावडर, धणे पावडर, सोप पावडर, आगरी कोळी मसाला, गरम मसाला, हळद टाकून घेणार आहोत। सर्व मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मटण किंवा चिकन मसाल्याचा वापर सुद्धा करू शकता, त्याने सुद्धा छान चव येते। आता तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे। याच्यामध्ये आपण 1 चमचा काळं वाटण टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। काळं वाटण कशा प्रकारे तयार करायचं याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तुम्ही कमेंट करू शकता। इथे मी आपण पाया शिजवून घेतलेल्या पाण्याचा वापर केलेला आहे आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। वाटण आपण शिजवून घेणार आहोत। तुम्हाला हवा असेल तेवढा पाण्याचा वापर तुम्ही करू शकता। आता आपण 5 मिनिटं झाकण देऊन वाटण शिजवून घेणार आहोत। आता 5 मिनिटं झालेली आहेत। तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे आणि कलर सुद्धा आलेला आहे। आता आपण याच्यामध्ये शिजवून घेतलेले पाया टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत। आतापर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। विंटर स्पेशल पौष्टिक अशा पाया सूपची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे। वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता। आता आपले पाया छान मसाल्यामध्ये मिक्स झालेले आहेत। आता आपण झाकण देऊन ते 10 मिनिटं शिजवून घेणार आहोत, त्यामुळे ग्रेव्ही आपल्या पायाला छान लागली जाईल। ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा। आता आपण झाकण देऊन 10 मिनिटं शिजवून घेणार आहोत। 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला मटण पाया मसाला रेडी झालेला आहे। इथे मी गार्निशिंगसाठी कोथिंबीरचा वापर केलेला आहे आणि ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाले ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा। मटण पाया मसाला तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत खाऊ शकता। तुम्ही ही रेसिपी कुकरमध्ये सुद्धा तयार करू शकता। त्यासाठी तुम्हाला कुकरमध्ये मसाला तयार करून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये पाया टाकून ते शिजवून घ्यायचे आहेत। आता आपण एका कढईमध्ये आपण तयार केलेला मटण पाया मसाला सर्व करून घेणार आहोत। फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी। बाय बाय।